नमस्कार, बोध कथा रोज 7 वाजता या आमच्या कार्यक्रमात मी प्रशांत नानकर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी आपली एक छोटीशी गोष्ट आहे ती आहे एका तरुण मुलाची. हा मुलगा नुकताच त्याचं शिक्षण पूर्ण करतो आणि एका ठिकाणी नोकरीला लागतो. 2-3 वर्ष नोकरी केल्यानंतर त्याला असं सतत वाटत असतं की आपण आज जो आपल्याला पगार मिळतो आहे याच्या आपण ह्याच पगारावर जर काम करत राहिलो तर पुढच्या 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये आपण 5 वर्षामध्ये आपल्याला मिळून मिळून किती पैसे मिळणार आहेत तो त्याचा अंदाज बांधतो. आणि त्याला असं वाटतं की आपण असंच जर नोकरी चालू ठेवली तर आपल्याला एका काही कालावधीनंतर खूप मोठा श्रीमंत होण्याची काही संधी मिळणार नाही. तो याच्यावर खूप विचार करतो आणि विचार करता करता तो सतत उदास राहायला लागतो, खिन्न राहायला लागतो. मग त्याचा एक मित्र त्याच्याकडे येतो आणि त्याला त्याच्याशी बोलताना त्या मित्राच्या लक्षात येतं की हा खूप उदास राहतो. तो त्याला कारण विचारतो, हा त्याला सांगतो की त्याच्या मनात काय चाललेलं आहे ते. तो त्याला सांगतो असं कर, एक स्वामीजींचा आश्रम आहे तिथे जा आणि त्यांचा सल्ला तू घे, ते नक्कीच तुला चांगला सल्ला देतील. मित्राच्या सांगण्यावरनं हा स्वामीजींकडे जातो, स्वामीजींच्या पाया पडतो आणि त्यांना म्हणतो, स्वामीजी मला असं वाटतं की मला जर खूप मोठं व्हायचं असेल तर मी ही असंच जर नोकरी करत राहिलो तर मला ती काही संधी मिळायची नाही. मला असं काहीतरी उपाय सांगा जेणेकरून मी खूप लवकरात लवकर श्रीमंत होईल. स्वामीजी त्याच्याकडे बघून हसतात, त्याला म्हणतात ठीक आहे हरकत नाही, तू असं कर या माझ्या आश्रमाच्या बाहेर तू चालत गेलास की थोड्या अंतरावर तुला एक वाहणारी नदी मिळेल आणि या नदीच्या काठावर अनेक दगडांचे गोटे तुला पडलेले सापडतील. तर ह्या दगडांच्या गोट्यांमध्ये एक दगड असा आहे की जो परीस आहे, म्हणजे हा परीस घेऊन हा दगड घेऊन तू जर कुठल्याही वस्तूला स्पर्श केला तर ती वस्तू सोन्याची होईल. या आपल्या युवकाच्या मनामध्ये एक उत्साहाचं वातावरण येतो, त्याच्या चेहऱ्यामध्ये एक चमक येते, त्याच्या डोळ्यामध्ये एक चमक येते. तो त्या कल्पनेनेच भारावून जातो की त्याला तो परीस मिळालेला आहे आणि त्या परीसाने तो पाहिजे त्या गोष्टीला स्पर्श करून त्याचं रूपांतर सोन्यात करतो आहे आणि त्याला भरपूर संपत्ती त्याच्याकडे अचानकच यायला सुरुवात झालेली आहे. तो तिथून निघतो, घाई गडबडीत त्या नदीच्या काठावर जातो. त्या काठावर त्याला अग्नीत असे पडलेले दगड धोंडे आणि असे गोटे त्या ठिकाणी पडलेले त्याला दिसतात. तो भारावून त्या गोट्यांकडे बघायला लागतो आणि या सगळ्या गोट्यांवरनं तो भिरभिरती नजर त्याची फिरवायला सुरुवात करतो की असा एखादा दगड, असा एखादा गोटा जो वेगळा दिसेल असा काही आहे का, तो बघायला सुरुवात करतो. तो प्रत्येक कानाकोपरा त्या नदीच्या काठाचा तो पार धुंडाळून काढतो, त्याचा पूर्ण दिवस याच्यामध्ये जातो. पण त्याला असा एकही दगड दिसत नाही की जो इतरांपेक्षा वेगळा असेल. त्याला ते जवळपास सगळे दगड धोंडे गोटे ते सगळे सारखेच दिसतात. थोडाफार प्रत्येकाच्या रंगात फरक असतो, आकारात फरक असतो, पण असा उठून दिसावा ज्याला स्वामीजी परीस म्हणत होते असा मात्र त्याला काही नजरेस पडत नाही. तो थकून भागून पुन्हा स्वामीजींकडे येतो, म्हणतो, स्वामीजी मी पूर्ण त्या नदीकाठावर फिरून आलो पण मला असा वेगळा असा काही दगड सापडला नाही ज्याला मी परीस म्हणू शकेल. तर मला असा एखादी खूण सांगा जेणेकरून मला समजेल की हा परीस आहे म्हणून. ते म्हणतात, एवढंच ना हरकत नाही, तू असं कर उद्या सकाळी पुन्हा जा आणि तुला असं लक्षात येईल की एकच दगड जो आहे तो थोडासा तापमानामध्ये जास्त आहे, तो तुला हाताला गरम लागेल, पण बाकीचे जे सगळे इतर गोटे जे आहेत, सगळे इतर दगडं जे आहेत ते तुला थंड लागतील. हे ऐकल्या ऐकल्या तो तिथून ताबडतोब निघतो, नदीच्या काठावर घाईघाईत पुन्हा येतो आणि तो म्हणतो, आता तर मी हा परीस शोधूनच काढणार आणि माझं आयुष्याचं आता मी खूप मोठं कल्याण आता लवकरच होणार आहे. तो एक एक दगड हातात घ्यायला लागतो, त्याला 5 दगडं 10 दगडं 15 दगडं 20 दगडं अशा हातात तो घेतो, बाजूला टाकतो, हातात घेतो बाजूला टाकतो, सगळे दगड थंडच त्याला मिळतात. तो विचार करतो की मी असे किती जरी दगडं इथल्या इथे बाजूला करून टाकले तर मला समजणार कसं की मी कुठला दगड आधी हातात घेतला होता आणि कुठला नव्हता घेतला, अशातच माझा दिवस निघून जाईल. त्यापेक्षा म्हणे मी असं करतो की मी हा एक एक दगड घेतो आणि नदीमध्ये टाकून देतो, जो पाहिला तो नदीमध्ये टाकून द्यायचा.
तो ते सुरुवात करतो. दगड उचलतो, थंड वाटला नदीत टाकतो, दगड उचलतो, थंड वाटला नदीत टाकतो. असं करत करत तो 15, 20, 30, 100, 200 दगडं तो टाकतो. आणि हळूहळू ती त्याची हे दगड उचलायचं, तो थंड आहे का बघायचं आणि नदीत टाकायचं, त्या प्रक्रियेमध्ये तो इतका गढून जातो की ती प्रक्रिया थोडीशी यांत्रिकी होऊन जाते, ती प्रक्रिया त्याच्यासाठी मेकॅनिकल होऊन जाते. आणि मग तो उचलतो नदीत टाकतो, उचलतो नदीत टाकतो, आणि असाच एक दगड तो उचलून जेव्हा नदीत फेकतो त्यावेळेला त्याला अचानकच जाणीव होते की जो आत्ता त्यांनी दगड जो फेकलेला आहे तो गरम होता, बाकीचे जे आधीचे दगड होते ते सगळे थंड होते. त्याला आपली झालेली चूक क्षणार्धात लक्षात येते. तो घाईगडबडीत नदीत उडी टाकतो, तो पुन्हा त्याच्यात दगड शोधायचा प्रयत्न करतो, पण नदीचा प्रवाह इतका असतो की त्याला तो पुन्हा तो दगड काही मिळत नाही आणि तो अतिशय उदास मनाने त्याच्या घरी वापस येतो. त्याच्या लक्षात येतं की किती मोठी संधी त्याने आयुष्यात गमावलेली आहे. मित्रांनो, या छोट्याशा कथेतून जर काही बोध घ्यायचा असेल तर तो कदाचित हा आहे की संधी ही प्रत्येकाला मिळते. प्रत्येकाला माहिती असतं की आज ना उद्या नियती त्याला संधी निश्चित देणार आहे, पण हे माहिती असूनसुद्धा रोजच्या दिनक्रमामध्ये, रोजच्या आपल्या मेकॅनिकल जीवनामध्ये आपण अनेक संधी ज्या आहेत त्या अशा या मुलांनी जसा तो परिसराचा दगड हा साधा दगड समजून त्याने उचलून तो नदीत फेकून दिला, त्याप्रमाणे आपण आलेली संधी ही न ओळखता आपण तो एक नेहमीसारखा आलेला दुसरा क्षण आहे असं समजून तो आपण ती संधी आपण घेत नाही. मित्रांनो, कुठला क्षण संधी घेऊन येईल हे सांगता येत नाही, त्यामुळे आपण नेहमीच जागरूक असायला पाहिजे आणि आलेल्या संधीचं योग्य मूल्यमापन करून योग्य संधीचा आपल्याला फायदा हा घेता आला पाहिजे. आपल्याला ही कथा कशी वाटली हे आम्हाला निश्चित कळवा. आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली भेट पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन उपक्रमासह, नवीन आमच्या बोधकथेसह, तोपर्यंत नमस्कार.